मी सुद्धा सुसाईड प्लॅन केलेला, सुसाईड नोट रेडी केली, सुसाईड करायचं कसं ते रेडी केलं. बट कुठेतरी मला स्पोर्ट्सने वाचवलं, कारण तिथे मला एक थॉट आला की अरे आता तर मी 18 वर्षांची, आणखी 4 वर्षांनी ऑलिम्पिक येणार आहे, मी परत करू शकते. त्या एका थॉटमुळे मी पाऊल मागे घेतलं, अदरवाईज मी आज इथे नसते. पण जेव्हा जिंकण्याची सुरुवात नव्हती झाली तेव्हा सोसायटीतनं फार निगेटिव्ह अप्रोच होता, आणि जेव्हा मग मी जिंकायला लागले आणि लोकांना कळलं की अरे आपल्याला दिसत असताना सुद्धा ही आपल्याला हरवून जाते, म्हणजे हिच्यात काहीतरी आहे. नमस्कार, मी कांचनमाला पांडे, पॅरा स्विमिंग वर्ल्ड चॅम्पियन. मी आज तुमच्यासमोर माझी जर्नी ठेवायला इथे आलेली आहे. मी एक इंटरनॅशनल पॅरा स्विमर आहे आणि गेल्या 21 वर्षांपासून मी स्विमिंग करते आहे. स्विमिंगची सुरुवात मी केली होती 10 वर्षांची असताना, जस्ट फॉर एक्सरसाइज. आणि मी बाय बर्थ ब्लाइंड असल्यामुळे माझ्या वडिलांनी स्विमिंग हा गेम माझ्यासाठी चूज केला, कारण ते सुद्धा एक स्पोर्ट्स पर्सन होते, हॉकी खेळायचे ऑल इंडिया लेवलला. त्यामुळे मग स्पोर्ट्स घ्यायचं तर होतं, पण त्यांना स्विमिंग व्यवस्थित वाटलं, बिकॉज मी पाण्याशी अटॅच होते लहानपणापासून. आणि स्विमिंग शिकले 8 दिवसातच, जनरली लोकांना खूप वेळ लागतो. मी 8-8 दिवसात स्विमिंग शिकले आणि मग 2 महिन्यानंतरच कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायला सुरुवात केली. सध्या माझी मेडल टॅली आहे 114 गोल्ड नॅशनलला. मी सिल्वर मेडल पाहिलंच नाही आहे नॅशनल लेवलला. इंटरनॅशनलला 11 मेडल्स आहेत मला, त्यातले काही गोल्ड, काही सिल्वर आणि काही ब्रॉन्झ. आणि 2017ला वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये मी स्विमिंगमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून दिलं मेक्सिकोला. आतापर्यंत पहिल्यांदा असं झालं आहे स्विमिंगमध्ये की एबल बॉडीड आणि डिसेबल्डमध्ये पहिलं गोल्ड मेडल भारताला मिळालं. आतापर्यंत स्विमिंगमध्ये तरी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये कोणाला गोल्ड मेडल नव्हतं, त्यामुळे ती हिस्ट्री क्रिएट झाल्यासारखी झाली. आणि माझा हा जो 21 वर्षाचा प्रवास आहे हा फार चॅलेंजेस थ्रू मी इथे आलेली आहे. भरपूर म्हणजे भरपूर गोष्टींना फेस करत करत इथे यावं म्हणजे आलेली आहे मी. आणि त्याच्यामुळे काय झालं आहे, मला फ्लॅट लाईफ मी पाहिलेलीच नाही कधी. स्विमिंग जेव्हा सुरू केलं तेव्हा सोसायटीमधनं निगेटिव्ह अप्रोच मला फेस करावा लागला, बिकॉज 100% ब्लाइंडनेससोबत मी स्विमिंग करायला सुरुवात केली. आणि माझ्या आईवडिलांना लोकांनी मूर्खात काढलं की म्हणे एका ब्लाइंड मुलीच्या मागे आपली स्ट्रेंथ, आपली एनर्जी, आपला टाईम सगळं वेस्ट करतायत. त्यांना ॲक्च्युली भारतात अशी पहिलीच केस होती की कुठल्या तरी ब्लाइंड व्यक्ती स्विमिंग करायला शिकते आहे आणि त्याच्यानंतर पार्टिसिपेट करते आहे साईटेड लोकांसोबत. म्हणजे मी एबल बॉडीड आणि डिसेबल्ड दोन्ही सोबत सायमल्टेनियसली कॉम्पीट करत आले, जिंकत आले. पण जेव्हा जिंकण्याची सुरुवात नव्हती झाली तेव्हा सोसायटीतनं फार निगेटिव्ह अप्रोच होता. आणि जेव्हा मग मी जिंकायला लागले आणि लोकांना कळलं की अरे आपल्याला दिसत असताना सुद्धा ही आपल्याला हरवून जाते, म्हणजे हिच्यात काहीतरी आहे, मग तेव्हा त्यांचा निगेटिव्ह अप्रोच ज्या लोकांचा होता तो पॉझिटिव्हिटीमध्ये बदलला. पण तोपर्यंत मला जो मेंटली त्रास व्हायचा की माझ्या कॉम्पिटिटर्स पण मला डिस्करेज करायच्या, किंवा इव्हन जिथे मी प्रॅक्टिस करायची माझे कोच सोडले तर तिथले कोचेस बाकीचे ते पण माझ्या वडिलांना खूप निगेटिव्ह बोलायचे, पण त्याला सुद्धा फेस करत आम्ही हे सगळे चॅलेंजेस ॲक्सेप्ट केले आणि पुढे जात राहिलं. परत ॲडमिनिस्ट्रेशन लेवलवर पण बरेचसे प्रॉब्लेम्स आले, कारण की समाजाला हे ॲक्सेप्ट करायला खूप वेळ लागला की ब्लाइंडनेससोबत कोणतरी असं सक्सेस मिळवू शकतं. मग स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल असं मी पूर्ण पार्टिसिपेट करत गेले. मग इंटरनॅशनलासुद्धा भारताला मेडल देत गेले आणि माझं एज्युकेशन, माझं स्विमिंग सगळं मी सगळ्यांचं बॅलन्स बनवून आतापर्यंतचं करिअर करत आल्या. आणि सध्या मी RBIमध्ये Class 1 ऑफिसर आहे. तो जो जॉब आहे जिथे मी आता RBIला आहे ते मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम थ्रू मिळवला आहे. त्याच्यामध्ये ॲक्च्युली लोकांना मिसअंडरस्टँडिंग होते की स्पोर्ट्स कोटामधनं मी RBIमध्ये आली असेल, बट असं नाही आहे. मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिली 2016 म्हणजे 15 आणि 16 RBI जॉईन केलं. RBIने मग मला प्रमोशन दिलं स्पोर्ट्स बेसवर,
आणि RBI पण मला खूप सपोर्ट करत आहे. सध्या पण मी खेळती आहे. माझं लग्न झालं 2015 आणि त्याच्यानंतरसुद्धा मी खेळत राहिले. कारण की आपल्याकडे होतं की लग्न झाल्यानंतर जनरली मुलींचा स्पोर्ट्स किंवा असं काही करिअर असतं बरेचदा. स्विमिंगसारखा गेम तरी बंद होतो. बट माझा फॉर्च्युनेटली मला जसं पेरेंट्सची साथ मिळाली लग्नापूर्वी तशीच माझ्या हस्बंडची मिळाली. त्यामुळे मी 2017 वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकू शकले आणि आत्ता मन माझं गेम जो आहे तो कंटिन्यू. आता जस्ट एक 7 महिन्यापूर्वी माझी डिलेवरी झाली आणि माझा मुलगा 7 महिन्याचाच आहे. 6 महिन्याचा असतानाच मी माझं सिझेरियन झालं. 6 महिन्याचा असतानाच मी स्विमिंग परत सुरू केलं. आता नॅशनल लेवलला मी 3 गोल्ड मेडल मिळवले परत डिलेवरीनंतर. आणि तुम्ही समजू शकता की सिझेरियन झाल्यावर 6 महिन्यांनी जस्ट नॉर्मल आपण लाईफ जगायला सुरुवात करतो आहे. तर मी त्याच्यामध्ये एक रिगरस स्विमिंग स्टार्ट केलं आणि एशियन पॅरा गेम्ससाठी सध्या मी प्रॅक्टिस करते आहे. म्हणजे मला एवढं टफनेस फक्त माझ्या स्पोर्ट्समुळे दिलं. कारण की स्पोर्ट्स मला इंटरनली एक्सटर्नली सगळ्या दृष्टीने टफ बनवतं. त्यामुळे ते जे टफनेस आहे ते आम्हाला पर्सनल लाईफमध्ये पण कामात येतं. म्हणजे नुसतं फील्डवर नाही, पर्सनल लाईफमध्ये पण ते खूप मॅटर करतं. आणि मी ऑलिम्पिकलासुद्धा पॅरालिम्पिकलासुद्धा सिलेक्ट झाले होते. जे टोकियोचं 2021 पॅरालिम्पिक झालं, ऑलिम्पिकनंतर पॅरालिम्पिक होत असतं. पण तेव्हा मी प्रेग्नंट असल्यामुळे मग मी क्वालिफाय झालेली असतानासुद्धा मी जाऊ नाही शकले. तर आता मी 2024 पॅरालिम्पिकसाठी प्रिपेअर करते आहे. आणि ॲक्च्युली देशासाठी गोल्ड मेडल मिळवणं म्हणजे मी अनफॉर्गेटेबल मोमेंट तुम्हाला सांगते. की जेव्हा मी 10th होते आणि मी एशियन गेमला पार्टिसिपेट करायला गेले मलेशियाला, तेव्हा असं झालेलं की मला पहिलं मेडल मिळालंच ते सिल्वर मेडल होतं. त्याच्यानंतर टीममध्ये सगळ्यांचे इव्हेंट झाले, त्यांना मेडल मिळालं, पण गोल्ड मेडल कोणालाच नव्हतं. मग सगळ्या टीमच्या एक्सपेक्टेशन माझ्याकडनं होत्या की तुला तरी गोल्ड मेडल आलं पाहिजे. आणि स्विमिंगमध्ये चायना फार डॉमिनंट असतो. चायनीज स्विमर्स फार चांगले म्हणजे ते लोकं करतात. तर त्याच्यामुळे असं झालं की माझ्यावर ते प्रेशर होतं की तू गोल्ड मेडल मिळवायलाच पाहिजे बिकॉज आपल्या देशाच्या एक्सपेक्टेशन तुझ्यावर आहेत. तर ते टेन्शन पण असतं आणि प्रेशर पण असतं. पण ते टेन्शन जर का खूप जास्ती वाढलं तर ते नेगेटिव्हिटी क्रिएट करतं आणि प्रेशर जे असतं ते पॉझिटिव्ह. तर ते पॉझिटिव्ह प्रेशर मी घेतलं, ते फील केलं आणि तो इव्हेंट केला आणि त्याच्यात गोल्ड मेडल मिळवलं. म्हणजे ते आपल्या देशासाठी तुम्ही खेळता तर देशासाठी देशाचं रिप्रेझेंटेशन आपण तिथे करतो. आणि तिथे जेव्हा आपल्या देशाचं राष्ट्रगीत वाजतं, तिथे आपला फ्लॅग उंचावतो आणि अख्खं स्टेडियम आपल्या देशासाठी उभं राहतं, हे खूप चांगली फिलिंग असते. ती पहिल्यांदा मला तेव्हा आली 2006. आणि त्याच फिलिंगने मग मी पुढल्या कॉम्पिटिशन्स खेळत राहिले. आणि त्याच्यामध्ये काय झालं की ब्लाइंडनेससोबत ब्लाइंड असल्यामुळे वेगळे प्रॉब्लेम, पण ते सगळे प्रॉब्लेम्स मी फेस करत राहिले. आता असं झालं की विदाऊट चॅलेंज मला लाईफच चांगली नाही वाटत. बिकॉज कुठल्या गोष्टीत चॅलेंज नाही आलं तर ती सक्सेस नाही होणार अशी भीती असते. चॅलेंजेस आले दॅट मीन्स ती गोष्ट सक्सेस होणार, हे सगळं समीकरणच झालं आहे माझ्यासोबत हे. आणि मला लोकांना तेच सांगायचं आहे की बाबा विदाऊट एनी गोल लाईफ जगायला नाही पाहिजे. बिकॉज काहीतरी टार्गेट पाहिजे जर का तुम्हाला जगताय ना तुम्ही, तर काहीतरी पाहिजे. आणि एकच ऑप्शन ठेवून नाही जगायला पाहिजे. 2-3 ऑप्शन्स तुमच्यासमोर करिअरची पाहिजेत की ज्याच्यामुळे तुम्ही एक नसलं तर दुसरं काहीतरी चूज करू शकता. आणि वर्स्ट मी अज्युम करते की जर मी स्टार्टिंग ब्लॉकला जाते आहे कॉम्पिटिशन खेळायला, तर वर्स्ट अज्युम करते की काय होईल जर मी हरले तर काय होईल, ते मी इमॅजिन करते. आणि त्याच्यानंतर मग मी सक्सेसकडे वळते. तर वर्स्ट जर का आपण इमॅजिन केलं ना, तर बरेचदा मेंटली कोलॅप्स होतात, लोक सुसाईड करतात किंवा बरेच निगेटिव्हिटीकडे वळतात. तर ते होत नाही. ॲक्च्युली सुसाईड करता करता मी पण वाचले 2008 ऑलिम्पिकला मी सिलेक्ट होऊन कोटा ॲक्च्युली मिळत असतो इकडे आपल्या भारताला किंवा प्रत्येक देशाला, तर कोटा नाही मिळाला स्विमिंगला म्हणून मी नाही जाऊ शकले. मीसुद्धा सुसाईड प्लॅन केलेला, सुसाईड नोट रेडी केली, सुसाईड करायचं कसं ते रेडी केलं. बट कुठेतरी मला स्पोर्ट्सने वाचवलं. कारण तिथे मला एक थॉट आला की अरे आता तुम्ही 18 वर्षांची, आणखी 4 वर्षांनी ऑलिम्पिक येणार आहे, मी परत करू शकते. त्या एका थॉटमुळे मी पाऊल मागे घेतलं, अदरवाईज मी आज इथे नसते. तर त्याच्यातनं मला स्पोर्ट्सनी बाहेर काढलं, माझ्या पॉझिटिव्ह जे थॉट्स होते त्यांनी बाहेर काढलं. तर कुठेतरी आपल्याला ऑप्शन्स पाहिजे. माझ्याकडे ऑप्शन होता की 4 वर्षांनीसुद्धा आपण करू शकतो. तो ऑप्शन जर का त्या मिनिटाला माझ्याजवळ नसता आला तर कदाचित मी कोलॅप्स झाले असते. तर हे सगळं
हे सगळं होत असताना मला हेच सांगायचं आहे की बाबा नेगेटिव्हिटी येते, प्रॉब्लेम्स येतात, पण तुमच्याकडे काहीतरी दुसरं असतं जे तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि फ्लॅट लाईफ कोणी जगू नये, टार्गेट काहीतरी, काहीतरी गोल आपल्याला हवा असतो. त्याच्याशिवाय म्हणजे आजकाल जे मुलं टाईमपास करतात कॉलेज लाईफमध्ये वगैरे, सगळं ठीक आहे, आम्ही पण केलं आहे, बट काहीतरी एक एम पाहिजे, त्या एमशिवाय माणसाने जगू नये असं मला वाटतं. बिईंग अ ब्लाइंड पर्सन मी हे सगळं करते आहे, ब्लाइंडनेससोबत बरेचसे चॅलेंजेस येतात. आज मी नोकरी करते आहे, माझं बाळ सांभाळते आहे, माझी फॅमिली आहे, परत मी स्विमिंगसुद्धा करते आहे, तर या सगळ्या लेवल्सवर मी याच्यासाठी व्यवस्थित बॅलन्स बनवू शकते, बिकॉज मला माहिती आहे मला हे करायचंच आहे आणि मी करणार आहे. याच्यामध्ये मला फॅमिली सपोर्ट पण खूप आहे, माझ्या ऑर्गनायझेशनचा जिथे मी जॉब करते ते त्यांचा पण सपोर्ट खूप आहे, म्हणजे सगळ्या गोष्टींचा सपोर्ट आहे, बिकॉज मला हे करायचं आहे. आज जर का मला हे करायचं नसतं तर मग त्याचा काही प्रश्न नव्हता. तर हे सगळं मी करते आहे आणि आतासुद्धा मी पॅरालिम्पिकसाठी, पॅरा एशियन गेम्ससाठी प्रिपेअर करते आहे. आज या शोला मला इथे बोलवलं आणि तुमच्यापर्यंत मला पोचायचा चान्स दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद करते.